सत्कार्याला दाद, प्रगतीसाठीच वाद, कला आणि संस्कृतीचा नाद, कोकणवासियांशी मुक्त संवाद, दैनिक कोकणसार, नवरूप, नवा विचार, नवी मांडणी, आपल्या भेटीला। एकादशीच्या मंगल मुहूर्तावर दिनांक 20 जुलै रोजी शानदार शुभारंभ। एमटीडीसीच्या माध्यमातून सावंतवाडी गार्डन हेल्थ पार्क मध्ये कोट्यवधींचा भ्रष्टाचार झाल्याचा आरोप नगराध्यक्ष संजू परब यांनी केला होता। माजी राज्यमंत्री आमदार दीपक केसरकर, माजी नगराध्यक्ष बबन साळगावकर यांच्यावर हल्लाबोल केला होता। दरम्यान आमदार नितेश राणे यांनी याची पाहणी केली। यावेळी नगराध्यक्ष संजू परब, भाजप शहराध्यक्ष अजय गोंदावळे, आरोग्य सभापती सुधीर आडिवरेकर, नगरसेवक आनंद नेवगी, उदय नाईक, दीपाली भालेकर, मोहिनी मडगावकर, उत्कर्षा सासोलकर आदी नगरसेवक पदाधिकारी उपस्थित होते। पाहणीवेळी नितेश राणेंनी आमदार केसरकरांना खेळण्यांवरून चिमटा काढलाय। खरं म्हटलं तर सावंतवाडीकरांनी नगर अध्यक्ष आणि त्यांची टीमचा आभार मानलं पाहिजे। ते केसरकर जी असतील किंवा तेव्हाचे नगर अध्यक्ष आणि त्यांच्या सगळ्या टीमचा जो खरा चेहरा आहे, तुम्हाला आठवत असेल की निवडणुकीच्या प्रचाराच्या निमित्ताने आम्ही काही विषयाचे पोलखोल केले होते। आता हा त्याचा भाग दुसरा आहे, म्हणजे वर्षानुवर्ष सावंतवाडीला एक शहराला सोन्याची कोंबडी म्हणून नुसतं वापरणं, स्वतःच्या राजकीय स्वार्थासाठी वापरणं, स्वतःच्या आर्थिक सक्षमतेसाठी वापरणं, पण अशा पद्धतीचे खुला डोळ्याने अगर दरोडा टाकण्याचं काम आणि भ्रष्टाचार करण्याचं काम अगर होत असेल तर ह्याची निश्चित पद्धती चौकशी झालीच पाहिजे आणि होणारच। म्हणजे मी आता संजू परबजींना पण सांगितलेलं आहे की ह्याबद्दल मी येणाऱ्या विधानसभेमध्ये पण आवाज उचलणार आहे, तिथेही लागले तर तिथे पत्र देणार आहे। कारण का अशा पद्धतीने 3-3.5 कोटी मी बोलतो की हे मोजून 30 लाखाच्या वरती होऊच शकत नाही। अहो आम्ही पण विविध गार्डन बनवतो, आम्ही पण विविध गोष्टींच्या आमच्या देवगडमध्ये असेल किंवा कणकवलीमध्ये विविध गोष्टीची खरेदी होते, पण अशा पद्धतीचा विषय होत नाही। नुसतं सफेद कुडता आणि पजामा घालून माणूस स्वच्छ होत नाही। हा जो लागलेला जो डाग आहे तो त्यांच्यावरून कधीच पुसणार म्हणून तर ते त्यांच्या स्वतःच्या नगरसेवकांवर चिडतायत। आमच्या ज्या ज्येष्ठ नगरसेविका लोबो मॅडम आहेत, खासगीमध्ये त्यांच्यावर चिडण्याचं कारण काय कारणच नव्हतं ना, कारण त्या बिचारे खरं बोलतायत त्या। म्हणून अशा पद्धतीचा भ्रष्टाचार आम्ही कधीही सावंतवाडीमध्ये सहन करणार नाही। याही पुढे जिथे जिथे शक्य आहे तिथे त्यांचा जो खरा चेहरा आहे केसरकरजी आणि त्यांच्या सहकाऱ्यांचा जनतेसमोर आम्हाला आणायला लागेल। हे काय पक्षाचा विषय राहिलेला नाही, हे राजकारणाचा विषय राहिलेला नाही, हा सावंतवाडीच्या अस्मितेचा आणि स्वाभिमानाचा विषय आहे। पण त्यासाठी ज्या काही गोष्टी करायला लागतील आम्ही सगळ्या गोष्टी करू। पहिला अपडेट आणि पहिल्या बातमीसाठी सबस्क्राइब करा कोकणचं नंबर 1 महाचॅनल सिंधुदुर्ग लाईव्ह, लाईक करा, शेअर करा आणि हो बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका।